शेती विषयक ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। दुधात फॅट आणि एसएनएफचे किती प्रमाण आहे त्यानुसार दूध उत्पादकांना दर दिला जातो। दुधातील फॅट आणि एसएनएफचे प्रमाण मोजण्यासाठी महाराष्ट्रभर मिल्कोमीटर वापरले जातात। या मिल्कोमीटरचं प्रमाणीकरण करण्याची कुठलीही शासकीय यंत्रणा महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही। दूध संकलन केंद्रांवर दुधाचं वजन करून घेण्यासाठी वापरण्यात येणारे दूध काटे सुद्धा प्रमाणित केलेले नसतात, त्यातून सुद्धा शेतकऱ्यांची लूटमार होत असते। महाराष्ट्राच्या दुग्ध विकास मंत्र्यांनी आणि दुग्ध विकास विभागाने मिल्कोमीटरचं प्रमाणीकरण करावं, वजन काट्यांचं प्रमाणीकरण करावं अशी सातत्याची मागणी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती करत आलेली आहे। या मागणीकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्याची भूमिका महाराष्ट्राचे दुग्ध विकास मंत्री घेत आहेत। हे दुर्लक्ष असंच चालू राहिलं आणि मिल्कोमीटर तसेच वजन काट्याच्या मार्फत शेतकऱ्यांची लुटमार होत राहिली तर दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती या अन्यायाच्या विरोधात नक्कीच आंदोलनात उतरेल आणि जबरदस्त अशा प्रकारचा दूध उत्पादकांचा एल्गार महाराष्ट्रामध्ये उभा केला जाईल।